हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बघणार आहोत ज्वारीची मऊ लुसलुशीत जाळीदार अशी आंबोळी। खूप टेस्टी लागते ही। तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा सांबारसोबत खाऊ शकता। खूप टेस्टी लागते। चला तर मग सुरू करूया की साधी सोपी ज्वारीची आंबोळी कशी बनवायची। त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक बाउल आणि त्या बाउलमध्ये आपण टाकणार आहोत 1 वाटी तांदूळ। तुम्ही कुठल्याही प्रकारचा तांदूळ आंबोळीसाठी वापरू शकता। तो स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाऊण वाटी ज्वारी। हे तुम्ही वेगवेगळं भिजत ठेवलं तरी चालेल किंवा अशा पद्धतीने तुम्ही एकत्र भिजवलं तरी चालेल, फारसा फरक पडत नाही। आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाऊ वाटी उडीद डाळ। त्यानंतर आपण त्यामध्ये टाकूया मेथीदाणा, 10 ते 12 मेथीदाणा, जेणेकरून त्याला चव खूप सुंदर येते आणि पीठ फुगायला मदत होते। त्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहे साधारणतः 2 चमचे चना डाळ। चना डाळ आपल्याला खूप जास्त घ्यायची नाहीये, तर साधारणतः 2 चमचे घ्यायची आहे। आणि आता आपण डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे। 2 ते 3 पाण्याने आपण हे स्वच्छ धुवून घेऊया। नाश्त्याला तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की घरी ट्राय करून बघा। आणि हिवाळ्यामध्ये तर काय होतं, भूक खूप लागते आणि तेच पदार्थ खाऊन कंटाळतो, तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ बनवून नक्कीच खाऊ शकतो। तर अशा पद्धतीने आपण हे स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून आपण कमीत कमी 8 ते 9 तासासाठी आपण हे भिजत ठेवणार आहोत। ज्वारी जी आहे ती फारशी भिजत नाही, म्हणून आपण 9 तासासाठी हे भिजत ठेवणार आहोत। इडलीचं पीठ किंवा इडलीचे डाळ तांदूळ असतं ते आपण साधारणतः 5 ते 6 तास भिजत ठेवतो, तर अशा पद्धतीने आपण हे 9 तासासाठी भिजत ठेवलं होतं। तुम्ही बघू शकता त्यातलं जी ज्वारी आहे ती फारशी भिजत नाही, पण इतर डाळ आणि तांदूळ आहे ते छान भिजले गेले आहेत। आता आपण ते वाटून घेऊया। तर पुन्हा एकदा ते आपण धुवून घ्यायचे आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण बारीक वाटून घेऊया। त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर आपण हे फाईन पेस्ट याची बनवून घ्यायची आहे। ज्या पद्धतीने आपण डोशाला इडलीला बनवतो त्याच पद्धतीने आपण पेस्ट बनवून घ्यायची आहे। आपली पेस्ट ही रेडी झाली आहे आणि सर्व डाळ तांदूळ आपण अशाच पद्धतीने वाटून घेणार आहोत। एका पातेल्यामध्ये आपण इथे टाकणार आहोत। तुम्ही डब्यामध्ये ठेवलं तरी चालेल। हिवाळ्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की पीठ आपलं फुगत नाही, म्हणून ते पीठ जे आहे ते ठेवताना नेहमी उबदार जागी ठेवावं, म्हणजे ते छान फर्मेंट होतं। तर अशा पद्धतीने आपलं पीठ छान रेडी झालं आहे। तुम्ही बघू शकता घट्टसर ठेवायचं आहे, नंतर आपण यामध्ये पाणी ॲड करू शकतो। जर सुरुवातीला हे पातळ झालं तर फर्मेंट व्हायला खूप वेळ लागतो, म्हणून हे थोडंसं घट्टसर ठेवायचं आणि यावर झाकण ठेवून उबदार जागी आपण 7 ते 8 तासासाठी ठेवून द्यायचं आहे। 7 ते 8 तासानंतर तुम्ही बघू शकता हे छान फर्मेंट झालं आहे आणि पीठ हे ऑलमोस्ट आपलं डबल झालं आहे आणि खूप जाळीदार सुद्धा असं दिसत आहे। तुम्ही बघू शकता। जर तुम्हाला हे खूप घट्ट वाटलं तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा ॲड करू शकता। आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला जेवढ्या आंबोळी बनवायची आहे तेवढंच पीठ घ्यायचं आहे। जर तुम्ही यामध्ये मीठ टाकलं तर हे पीठ फारसं टिकत नाही, म्हणून मीठ न टाकताच हे जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर 8 दिवस हे सहज टिकतं। तर अशा पद्धतीने आपल्याला जेवढी आंबोळी बनवायची आहे तेवढं पीठ घेऊया आणि त्यामध्ये लागेल तसं पाणी आणि मीठ टाकून घ्यायचं आहे। तर आपण इथे मीठ टाकून घेऊया आणि मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे। जर आपलं पीठ खूप घट्ट असलं तर आंबोळी जी आहे ती थोडीशी घट्टसर होते आणि जर पीठ थोडंसं पातळ असलं तर आंबोळी जी आहे छान मऊसर अशी होते आणि खूप वेळ मऊ राहते। तर अशा पद्धतीने आपलं पीठ हे छान रेडी झालं आहे। तुम्ही बघू शकता। आता आपण आंबोळी बनवून घेऊया। त्यासाठी गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि त्याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया। तुम्ही बटर किंवा तूपसुद्धा लावू शकता। अगदी थोडंसंच लावायचं आहे, कारण इथे आपण नॉनस्टिक तवा वापरला आहे। आता आपण त्यावर 1 ते 1.5 चमचा बॅटर टाकून घ्यायचं आहे। आंबोळी ही थोडीशी जाडसर असते, म्हणून थोडीशी जाडसर बनवून घ्यायची आहे आणि त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे। जर तुमचं पीठ हे फुगलं नाही तर आंबोळी बनवताना त्यामध्ये तुम्ही थोडासा सोडा टाकू शकता, जेणेकरून आंबोळीला छान जाळी पडेल। हिवाळ्यामध्ये बऱ्याच वेळा पीठ हे फुगत नाही, तर मग त्यामध्ये तुम्ही थोडासा सोडा टाकायचा, जास्त नाही। तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आपल्या आंबोळी खूप छान जाळीदार अशी झाली आहे। तर आपण त्यावर थोडंसं
तेल सोडूया. आंबोळी ही दुसऱ्या बाजूने भाजत नाही, पण मी तुम्हाला खालचा कलर दाखवण्यासाठी ती दुसऱ्या बाजूने दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आपण बघू शकता की खूप सुंदर कलर आला आहे आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. मुलं ज्वारीची भाकरी खात नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांना ज्वारी नक्कीच देऊ शकता. ही तुम्ही चटणीसोबत खा किंवा सांबारसोबत खा. खूप टेस्टी लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे. हिवाळ्यामध्ये छोट्याशा नाश्त्यासाठी खूप छान पर्याय आहे किंवा तुम्ही हा रोजसुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपली जाळीदार आंबोळी रेडी झाली आहे. अतिशय मऊ लुसलुशीत होते. नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.